अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। वेंगुर्ला नगर परिषदेत मार्फत दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाअंतर्गत दिवाळी फराळाची आणि इतर आकाशकंदील, पणत्या प्रदर्शन आणि विक्री कार्यक्रम स्वच्छ आणि पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करण्याच्या उद्देशाने आयोजित करण्यात आला आहे। दिवाळी सणाच्या निमित्तानं दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत वेंगुर्ला शहरातील महिला बचत गटांनी बनवलेल्या घरगुती खाद्यपदार्थांचे आणि आकाशकंदील, पणत्या प्रदर्शन आणि विक्री वेंगुर्ला नगर परिषदेमार्फत जलबांदेश्वर बंद रोड झुलता पूल जवळ 9 नोव्हेंबर ते 11 नोव्हेंबर या कालावधीत सायंकाळी 5 वाजता ते रात्री 9 पर्यंत आयोजित करण्यात आले। या उपक्रमाचा शुभारंभ मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांच्या हस्ते करण्यात आला। यावेळी कार्यालयीन अधीक्षक संगीता कुबल यांच्यासहित नगर परिषद अधिकारी कर्मचारी उपस्थित होते। वेंगुर्ला शहरातील आणि लगतच्या परिसरातील नागरिकांनी महिला बचत गटाकडून घरगुती खाद्यपदार्थांची प्रदर्शन आणि विक्री असलेल्या ठिकाणी भेटी देऊन खाद्यपदार्थांची खरेदी करावी असं आवाहन वेंगुर्ला नगर परिषदेचे मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांनी केलं आहे। सर्वप्रथम सर्व वेंगुर्लेकरांना, नागरिकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा। स्वच्छ दिवाळी आणि शुभ दीपावली या उपक्रमाअंतर्गत आपण वेंगुर्ला नगर परिषदेमार्फत आपल्या शहरात कार्यरत डे NLM राष्ट्रीय उपजीविका मिशन अंतर्गत जे विविध महिला बचत गट आहेत त्यांच्यामार्फत त्यांच्या सहयोगातून आपण दीपावली महोत्सव साजरा करत आहोत। या महोत्सवामध्ये शहरातील विविध महिला बचत गटांच्या मार्फत स्वतः घरी बनवलेले खाद्यपदार्थ, फराळ व विविध दिवाळीच्या विविध वस्तूंचं प्रदर्शन व विक्री या ठिकाणी आपण जलबंदेश्वर अशा निसर्गरम्य ठिकाणी ठेवलेलं आहे। आणि या निमित्तानं महिला बचत गटांचं सक्षमीकरण करणे, त्यांच्या उपजीविकेच्या साधनं त्यांना उपलब्ध करून देणं आणि वेंगुर्लेकरांना, नागरिकांना चांगले सकस पदार्थ आणि फराळ दिवाळीच्या निमित्तानं खायला मिळावं, उपलब्ध व्हावा असं दोन्ही ह्याच्यामध्ये आपण उद्दिष्ट ठेवून ही स्वच्छ, सुंदर आणि हरित दिवाळी साजरी करण्याचा मानस वेंगुर्ला नगर परिषदेने केला आहे आणि त्याला भरभरून प्रतिसाद आपल्या महिला बचत गटांनी दिला आहे। तर या निमित्तानं मी सर्व नागरिकांनासुद्धा आवाहन करतो की या ठिकाणी या महिलांनी उभारलेल्या सर्व स्टॉल्सना त्यांनी आवर्जून भेट द्यावी व त्यांनी मांडलेल्या विविध वस्तू, फराळांचा आस्वाद घ्यावा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।